नमस्कार, मी शब्दकळी विजया. रोज एक कविता या सदरामध्ये मी आज एक नवीन कविता घेऊन आली आहे. बघा, गेल्या अनेक वर्षापासून सतत निसर्गामध्ये, पर्यावरणामध्ये, वातावरणामध्ये वेगवेगळे बदल होताना आपण पाहतो. सगळं चक्रच बदललेलं आहे जणू असं वाटायला लागलंय. यावर्षी तर पाऊस पण किती लवकर सुरू झालाय. तर हे सगळं कशामुळे होतंय, याला जबाबदार कोण, याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण माणसंच या सगळ्यासाठी जबाबदार आहोत. आणि माणूस आणि निसर्गाचं हे एक नातं वेगळंच आहे. म्हणून आजची कविता, चल माणसा वळू निसर्गाकडे. पाहता आजूबाजूला दिसतो निसर्ग खराखुरा. पाहता आजूबाजूला दिसतो निसर्ग खराखुरा. प्राण्या पक्ष्यांसोबत झाडांचा सुंदर डोलारा. त्यांचं नैसर्गिक वागणं सोडलं नाही त्यांनी. त्यांचं नैसर्गिक वागणं सोडलं नाही त्यांनी. भरभरून जगतात ते ऊन वारा पावसातही. भरभरून जगतात ते ऊन वारा पावसातही. बुद्धिमान प्राणी आम्ही विकसित होऊनी. बुद्धिमान प्राणी आम्ही विकसित होऊनी. यांत्रिकीकरण करूनी कृत्रिमता घेऊन आलो जीवनी. यांत्रिकीकरण करूनी कृत्रिमता घेऊन आलो जीवनी. विकत घेतली आम्ही दुःख आणि दुखणी. विकत घेतली आम्ही दुःख आणि दुखणी. आधुनिकतेच्या नावाखाली संस्कार संस्कृती दूर लोटुनी. आधुनिकतेच्या नावाखाली संस्कार संस्कृती दूर लोटुनी. साधं सरळ दिसतं काही नाही. साधं सरळ दिसत काही नाही. आडे वेडे घेऊन तिथेच पुन्हा आम्ही. आडे वेडे घेऊन तिथेच पुन्हा आम्ही. धावतोय जीव तोडूनी कुठे पोचणार कळतच नाही. धावतोय जीव तोडूनी कुठे पोचणार कळतच नाही. चल माणसा वळू निसर्गाकडे. नैसर्गिक राहणे हेच खरे. चल माणसा वळू निसर्गाकडे. नैसर्गिक राहणे हेच खरे. काही जाणे काही येणे उन्हातही असते सुंदर जगणे. काही जाणे काही येणे उन्हातही असते सुंदर जगणे. वादळ वाऱ्यातही तग धरून जगता येते मन भरून. वादळ वाऱ्यातही तग धरून जगता येते मन भरून. अर्थ खऱ्या जगण्याला येईल रोज नव्याने जगणे होईल. अर्थ खरा जगण्याला येईल रोज नव्याने जगणे होईल. धन्यवाद.